शक्तीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे, भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे, भाजपा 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 भाजपा. नमस्कार, मी साईनाथ गावकर. आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या विशेष मुलाखतीमध्ये स्वागत करतो. राजकारणात वावरत असताना कुठलाही स्वार्थ न ठेवता काम केलं की जनतेच्या घराण्यात कायम राहता येतं. हे सिंधुदुर्गच्या राजकीय पटलावरती एका व्यक्तीकडे पाहिल्यानंतर निश्चित अधोरेखित होतं. एक सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय पटलावर शांत संयमी व्यक्तिमत्व, मनमिळावू स्वभावामुळे सर्वांना आपलंसं करणारं नेतृत्व आणि अर्थातच निर्धारपणाचा राजा माणूस म्हणजेच माननीय माजी आमदार प्रमोदजी जगताप साहेब. खरं तर आपला वाढदिवस आहे 19 एप्रिलला आणि या वाढदिवसाला एक विशेष मुलाखत करतो. माझ्या कोकणशाही टीम कडनं, कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला वाढदिवसाच्या थँक्यू. खरं तर या मुलाखतीला मी सुरुवात करत असताना म्हणजे पहिल्या प्रश्नाला देखील सुरुवात करत असताना जगताप साहेब तुमच्याशी बोलणं म्हणजे नेहमीच शाळे मातेच्या प्रांगणात उभं राहण्यासारखं असतं. एका सांस्कृतिक विद्वत्तेचा आणि संयमाचा असलेला हा तुमचा प्रवास जो आहे, राजकीय प्रवास, हा आयुष्याच्या आणखी एका वर्षाकडे वाटचाल करतो. त्यामुळे सुरुवातीला काय शब्दामध्ये कृतज्ञतेची भावना व्यक्त करा कुटुंबाबद्दल, जनतेबद्दल आणि एकूण आपल्या राजकीय प्रवासाबद्दल. बाळ कोलटकरांच्या एका नाटकातल्या 4 ओळीमध्ये ही माझी कृतार्थतेची भावना आहे. आठवणीतील सखे सोबती, आठवणीतील सखे सोबती, आठवणींना अजून झोंबती. कोणी सज्जन तुझ्यासारखे, कोणी सज्जन, कोणी दुर्जन, कोणी वृद्ध, कोणी तरुण, या सर्वांनी जशी घडवली तशीच घडली आयुष्याची घडी, वाहतोही दुर्वांची जुळी. या प्रवासामध्ये साईनाथ 60 वर्षाच्या प्रवासाने माझंच नाही, जी माणसं 60, 70, 80 त्यांच्या जीवनाच्या प्रवासामध्ये जातात त्यांच्या पदरी अनेक अनुभव असतात, मोठी शिदोरी असते. आणि या प्रवासामध्ये खूप चांगली, बरी, वाईट, कोलटकर म्हणतात तसे तरुण, वृद्ध, अशा अनेक मंडळी भेटत असतात. कोणी सज्जन असतात, कोणी दुर्जन असतात. असं की सगळा समाज या सगळ्या घटकांनी बनलेला आहे. त्यामुळे हे जशी संपर्कात येतात, जशी संगत येते, तशी माणसं घडत जातात, बिघडत जातात. परंतु या सगळ्यांशी आम्ही कृतज्ञ आहोत की या सगळ्यांमुळे आपला आयुष्याचा प्रवास सुखाचा आणि समाधानाचा होतो. एकूणच आताच्या पिढीला अगदी केंद्रापासून राज्यापर्यंत, गावापासून वाडीपर्यंत पाहिलं तर सगळीकडे भाजप आहे, शतप्रतिशत भाजप आहे. आणि भाजपा ज्या माणसाने भारतीय जनता पक्षाचं अवघा आयुष्य वेचलं, त्या प्रमुख जगाला अवघा भारत भाजपमुळे झालेला असताना नेमकं काय ते जाणून. कसं आहे की भारतीय जनता पक्ष 100% व्हावा, भाजपमय व्हावा. खरं म्हणजे भाजप एक सांस्कृतिक विचार, एक राष्ट्र हा विचार घेऊन सुरू झालेली पार्टी आहे, पक्ष आहे. संघाच्या मुशीत नाही लोक, आम्ही लोक सगळे तयार झालेलो. त्यामुळे पक्ष या संकुचित विचाराचे नाही आहे. 100% भाजपा म्हणजे काय, ज्या दिवशी आमचा विचार जो संघापासून सुरू झाला, मधल्या जनसंघाच्या प्रवासानंतर मग तो संघाच्या अनेक क्षेत्रामधून तो जरा वाहू लागला, त्या मूळ विचाराचं ज्यांनी ऍक्सेप्टन्स केलं किंवा ज्यांनी तो स्वीकारला म्हणजे 100% भाजप आहे. भाजप म्हणजे काय सगळ्यांच्या पार्ट्या बंद करून माझीच पार्टी सुरू करणं असं नाहीये.
ज्याला वाटतं हे आपलं हिंदवी स्वराज्य आहे, जसं छत्रपतींनी सांगितलं, हे राष्ट्र व्हावं, हे संस्कृती, ही सनातन संस्कृती टिकावी, ही खूप एक चांगली संस्कृती आहे, ही राष्ट्राला देव मानणारी, माता मानणारी अशी ही संस्कृती आहे. याच्यामध्ये जे छत्रपतींनी अनुसरलं ते इथे स्त्रियांचा सत्कार होतो, सन्मान होतो. इथे परधर्माचं सुद्धा संरक्षण होतं, समजून घ्या. इथे यांच्या रक्तातच लोकशाही आहे. म्हणजे बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या सगळ्या मंडळींनी, ते संविधान म्हणजे इथल्या असलेल्या मूळ संस्कृतीचं ते एक प्रतीक आहे. म्हणजे हा धर्म, ही संस्कृती, सनातन हिंदू धर्म, हिंदवी स्वराज, छत्रपती शिवाजी महाराज, हे सगळेच या डेमोक्रेटिक विचारांचे सगळे मंडळी. म्हणजे जगा आणि जगू द्या, हा मूळ विचार या सनातन संस्कृतीचा आहे. त्यामुळे याला मानणारा तो भाजपचा विचार, याला मानणारा तो संघाचा माणूस, याला मानणारा तो भारतीय, हा विचार आहे. त्यामुळे या विचाराला आज जे माननीय पंतप्रधान, माननीय राष्ट्रपती, अनेक मुख्यमंत्री, या सगळ्यांचं ऍक्सेप्टन्स आलं आणि जनतेचं, आणि त्यांना ते लोकनियुक्त झाले. म्हणून हे राष्ट्र आता टिकेल, हे पुन्हा खंडित होणार नाही, अखंडित राहील. देव, देश आणि माझा धर्म हे सगळं टिकेल, ही संस्कृती टिकेल, चिरंतन राहील, असं भाजपचं एकूण काम देशभर चालू आहे. ते बघून आनंद होतो. हा प्रश्न मुद्दामून विचारला आपल्याला, कारण की मला जाणून घ्यायचं होतं की प्रमोद जगदाळेंच्या पुढचा प्रश्न जो आहे तो मला पाहिजे आहे. आताच्या वेळेला प्रमोद जगदाळे नेमकी कुठल्या पदावर आहे? विरोधकांकडे देखील वावडे उठवले जात आहेत. दुसऱ्या बाजूला प्रश्न असा पडतो, प्रमोद जगदाळेंसारख्या म्हणजे सर्वांशी मैत्री असणाऱ्या व्यक्तिमत्वाला खरंच समाजामध्ये विरोधक आहेत? विरोधक आहेत की नाही मला माहित नाही, पण मी कोणाचा विरोधक नाही. माझा या राजकारणामध्ये आणि प्रामुख्याने कोकणातल्या राजकारणामध्ये येण्यामध्ये माझे दोन स्वार्थ होते. एक, कोकणामधलं होणारं स्थलांतर थांबवणं, कोकण समृद्ध होणं, इथे रोजगार निर्माण होणं, इथे उद्योग निर्माण होणं, आणि 80% असलेली गावं पुन्हा उघडतील, पुन्हा ही माझी माणसं इथे येतील, कोकण पुन्हा भरभराटीला येईल, हा माझा एक उद्देश होता. दुसरा एक उद्देश होता की जो मी विचार घेऊन आलोय, भारतीय जनता पक्ष, संघ, राष्ट्र, संस्कृती, सनातन, हिंदवी स्वराज्य, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी, हा जो काही मी विचार घेऊन वयाच्या 10व्या वर्षापासून खांद्यावर झेंडा घेऊन मी आलोय, अगदी बाबरी ढाच्यावरती सुद्धा भगवा झेंडा फडकवण्याचं काम मी केलेलं आहे. अयोध्येत 14 दिवस तुरुंगात पण 90 साली मी होतो. त्यामुळे मी त्या विचाराचा पाईक आहे. त्यामुळे तो विचार शतप्रतिशत होणं म्हणजेच मला वाटलं की आज तेच पालकमंत्री नितेश राणे आमच्या पक्षाचे आहेत, खासदार माझ्या पक्षाचे आहेत, महायुतीचं आहे. आता शिंदेची मंडळी हे काही परकी नाही, ते आमचा विचारच घेऊन चालले आहेत. त्यांनी आमचा मुख्यमंत्री, आमचा पंतप्रधान, आमचं सगळं ऍक्सेप्ट केलं म्हणजे ते आपल्या विचाराचेच आहेत. ठीक आहे, त्यांच्या वाटा निराळ्या असतील किंवा त्यांच्या पार्टी निराळ्या असतील, पण विचार एकच आहे, तो त्यांनी ऍक्सेप्ट केलाय. त्यामुळे हे दोन्ही गोष्टी मला वाटते साई आमच्या साध्य होताना एक तर झालीच. एक तर संपूर्ण सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोकण भाग, महाराष्ट्र हा भाजप आणि त्याच्या विचाराच्या पक्षांचा एक झाला. आता राहिला विषय तो या भागामधल्या असलेल्या स्थलांतर रोखणं. त्याचे उद्योग मंत्री उदयजी सामंत आहेत, त्यामुळे त्याचा आम्हाला अभिमान आहे की ते आता जोरात काम करत आहेत. राणेसाहेब खासदार आहेत. भविष्यामध्ये पर्यटन असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये उद्योग असतील, याच्यामध्ये काम होईल. दोन्ही आमचे विचार साध्य होतील ज्या विचाराने आलो होतो. त्यामुळे मला पद मिळालं की नाही याच्यापेक्षा मंदिर उभविणे हेच अमुतेशील, असू अभि सुखाने पत्थर पायातील. पायातले पत्थर पण दररोज आरडाओरडा करायला लागले की मला पण कळसाचा मान मिळावा, तर कळस खाली पडेल बाबा. त्यामुळे काही लोकांना पायातले दगड व्हावे लागतील, व्हावं लागतं, त्याला काय. इतकी वर्ष तरी दरवर्षीच्या वाढदिवसाला आम्ही देखील अभ्यास आणि जो काही जनतेचा घराणा प्रमोद जगदाळे या नावासोबत मी त्या दिवशी आणि त्या दिवशी देखील पाहिलं. त्याचं नेमकं असं काही नाही, सातत्य हाच विषय आहे.
मला कुठलंही काम सातत्याने केलेलं आवडतं, त्या कामाचा पाठपुरावा केलेला आवडतो. मग तो माझा वाढदिवस असेल, 18-20 वर्ष होणारा वाढदिवस हे एक निमित्त आहे. हा एक थँक्स गिव्हिंग कार्यक्रम आहे. वर्षभरात माझे कार्यकर्ते, नातेवाईक, पाहुणे, माझ्या विचाराची मंडळी यांना एका ठिकाणी बोलून गप्पा मारायला, भाऊ वर्षभर तुम्ही मला माझा विचार मला साथ दिलीत, एक थँक्स देण्याचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम आहे. अगदी 18 ऑगस्टचा हेलियम डे घ्या ना, 2008 पासून सुरू आहे, आयात सुरू आहे. माझा कुठल्या डेअरीचं बघा, 2011ला माझी डेअरी आजही चालू आहे. आज 40-50 लिटर दूध आहे. गावागावातनं दूध गोळा होतं 40-50. गोकुळ माझ्या मत्तीला आलाय. आता मी ब्रीडिंग सेंटर उभं केलं. आज गाई म्हैशी याचं ब्रीड आम्हाला हरियाणातनं आणि राजस्थानमधनं आणि गुजरातमधनं आणण्याची गरज भासणार नाही आणखी 2 वर्षाने. ते आम्ही आमचं निर्माण सातत्य, पाठपुरावा, आपल्या विचाराशी एकनिष्ठ असणं. मी जे विचार करतो, मी जे गोष्टी ठरवतो ती एक तर वैज्ञानिक दृष्टिकोनातून किंवा तज्ञांशी चर्चा करून ठरवतो. एकदा ठरवली की मात्र ती मी मरेपर्यंत त्या गोष्टीचं पालन करतो. हे माझ्या कामाची सिस्टीम आहे. आता लोकांना वाटत असेल, अरे याला काही पद नाही तरी कसं करतो, अरे याला कोणी आमदार केलं नाही तरी कसं करतो, खासदारकी देतो म्हणलं तरी दिले नाही तरी कसं काम करतो. हा माझा DNA आहे. कारण मी त्या गोष्टींच्या आमिषाने करतच नाही. आमिषाने काम करतात ते पाव ठेवलेल्या पिंजऱ्यामधल्या उंदरासारखे असतात. ते त्या अपेक्षेने जातात. बाळा माझी काही अपेक्षाच नाही ना, माझी काही अपेक्षा नाही. अगदी स्वतःची आमदारकी सुद्धा त्या भेटीला धावडीला लावण्याचं काम आपण केलं. त्या कोकणात रोजगार यायला रिफायनरी सारख्या प्रकल्पाला वेगळे आपण सातत्यानं प्रोजेक्शन केलेलं आहे. माझं बघा, मी रिफायनरीचा प्रकल्प हा वैज्ञानिक दृष्टिकोनातून स्वीकारला. मी माझ्या कोकणाचं एक अनालिसिस केलं विद्यार्थी म्हणून इकॉनॉमिक्सचा, की याच्यामधलं माझं स्ट्रेंथ काय, या माझ्या कोकणाचे विकनेस काय, या माझ्या कोकणातल्या थ्रेट्स काय आहेत आणि कोकणामध्ये ऑपॉर्च्युनिटी काय. याला एक SWOT अनालिसिस म्हणतात, SWOT. हे नेहमी केलं जातं मॅनेजमेंटमध्ये. मी मॅनेजमेंटचा स्टुडंट आहे, इकॉनॉमिक्सचा स्टुडंट आहे. त्यामुळे मी याचा सगळ्याचा अभ्यास केला आणि माझ्या लक्षात आलं, माझं प्रसिद्ध वाक्य आहे, तुम्ही आजही घ्या, की कोकणातला विकास हा काही प्रमाणात पर्यटनावर अवलंबून आहे, काही प्रमाणात आंब्यावर अवलंबून आहे, काही प्रमाणात काजूवर अवलंबून आहे, काही प्रमाणात मत्स्योद्योगावर अवलंबून आहे. पण कोकणातल्या विकासाची उंची ही मला लाभलेल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या 300-350 किलोमीटरच्या समुद्राच्या खोलीत दडलेली आहे. एवढा ड्राफ्ट नाहीये कोणाला. मी JNPTचा ट्रस्टी होतो 4 वर्ष. JNPTचा ड्राफ्ट जो आहे त्याला 50,000 वेसल्स जहाजात ना एका येतात, कंटेनर 50,000 कंटेनर एका वेसलमधनं एका जहाजात येतात. ते 12 मीटरचा ड्राफ्ट आहे. आता आम्ही जेव्हा ट्रस्टी होतो तो 14 मीटरचा करायचा त्यांनी ठरवलं, गडकरी साहेबांनी आणि त्या तत्कालीन मंडळीने. 2 मीटर खाली जायचं आणि 5 किलोमीटर समुद्रात जायचं. याला टोटल कॉस्ट आली 2,000 कोटी रुपये. किती मीटर व्हायला? 12चं 14. अरे माझ्या विजयदुर्गला ऑलरेडी 14-15 मीटर आहे आणि थोडं 5 किलोमीटर आतमध्ये गेलं ना बाळा, 26 मीटर होते. म्हणजे आज JSW ला बघा 23-24 मीटर पर्यंत ड्रेजिंग करून गेले. म्हणजे समुद्राची खोली आहे ना, हीच माझ्या कोकणाच्या विकासाच्या क्रांतीची बीज त्याच्यात दडलेली आहेत. म्हणून इथं पोर्ट व्हायला पाहिजे. JNPT झालं, भाग सुधारला बघा रायगडचा. आज पालघर मध्ये वाढवण येत आहे, वाढवण बंदर, त्याच्या बाजूला पोर्ट येत आहे, सुधारला भाग का, सेम खोली तिकडे आहे. मग त्याच्या पालघरच्या अगोदर मी माझं विजयदुर्ग सुरू केलं होतं. त्याच्या अगोदर बरं रिफायनरी, हीच रिफायनरी जामनगरच्या त्या माळा राणावरती अंबानी नावाच्या मुकेश भाईने चालू केली. आज जगातला श्रीमंत झाला. म्हणजे अंबानीची पोरं श्रीमंत झाली तर चालतील, कोकणातली पोरं श्रीमंत झाली तर चालणार नाही. अंबानीच्या पोरांनी जर रिफायनरी आणली, क्रूड आणलं, रिफाईन केलं तर पर्यावरणाचा नाश होत नाही, त्यांची पोरं बाळा वाकडी होत नाही, त्यांचे आंबे नासत नाहीत, त्यांचे मासे नासत नाहीत. सिंधुदुर्ग रत्नागिरीतल्या लोकांचा विषय आला की आंबे नासतात, मासे पळून जातात,
पाणी गरम होतं, पोरं वाकडी होतात, पर्यावरणाचा नाश होतो. जेव्हा आम्हालाच्या पोरांना 2 लाख पोरांना रोजगार मिळायची वेळ येते तेव्हा कोणाच्या तरी पोटात दुखते. बरं, याचा जेव्हा मी अनालिसिस करतो आपण एक विद्यार्थी म्हणून, इथे रॉ मटेरियल काही नाही. आपण जर तुम्ही मालवणच्या विजयदुर्गच्या किनाऱ्यावर उभे राहिलेत साईनाथ, तर समोर अरब कंट्री आहेत, म्हणून त्या समुद्राला अरबी समुद्र म्हणतात. समोरच अरबियन आहेत, ओमान आहे, सौदी अरेबिया आहे. अरे तिथून येणारं जे क्रूड आहे ते आणलं ना अंबानीने, तुमच्या अगोदर 15 वर्ष आणलं, म्हणून तो जगातला श्रीमंत झाला. आता ही पेट बॉटल आहे ना, ही पेट बॉटल, ह्याला बाटली आहे ना पाण्याची, हे रिफायनरी आहे. ह्याचा रेट कोण ठरवतो माहितीये तुम्हाला? तुम्ही कुडाळच्या MIDC जाऊन ह्या पेट बॉटलची फॅक्टरी आहेत 2-4, त्यांना विचारा ह्याचा रेट कोण ठरवतं. तर रिलायन्सचा अंबानी जामनगर मध्ये बसून साईनाथ ठरवतो. कोण? अंबानी. रिलायन्सचा अंबानी ठरवतो ह्याचा रेट काय असावा कुडाळच्या. म्हणून हे जे ग्रॅन्युल आहेत ना, अरे हे आपल्या इथे निर्माण झाले असते. आपल्याकडे डिझेल आलं असतं निर्मिती, आपल्याकडे पेट्रोल निर्मिती झाली, आपल्याकडे गॅस आला असतं, आपल्याकडे बिटुमिन आलं असतं, 2 लाख पोरांना रोजगार मिळाले असते. मग ते जे काही तुझं हॉस्पिटलची कमतरता आहे, ऑल इंडिया इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स आलं असतं, कोल्हापूरची रेल्वे विजयदुर्गला जोडली गेली असती. काय मिळालं नसतं. स्मार्ट सिटी आले असते, तुमचं झालं असतं. घरं 80% बंद आहेत ती उघडली असती बाळा. त्यांच्या हातात 50,000 लाख रुपये प्रत्येकाच्या घरात गेले असते. मग त्यांनी गाई म्हशी घेतल्या असत्या, मग त्यांनी आंब्याची झाडं लावली असती, काजू लावले असते, मग त्यांना ते परवडलं असतं. मुंबईतलं उलट मायग्रेशन कोकणात आलं असतं. इकडून मनी ऑर्डर मुंबईला गेली असती. एवढा विचार करणारा एकदा हे अनालायसिस आहे. कोकणामधली क्रांतीची बीज याच्यात आहेत. आता काही लोकांना याच्यातलं अज्ञानी आहेत, त्यांना कळतच नाही. त्याला नुसतं आपल्या पोट्या पुरतच कळतं, आपल्या बाहेर कळत नाही. मुंबईत जाऊन सगळी साधन सुविधा ते एन्जॉय करतात आणि गावात राहणाऱ्या आपल्या माणसाचा विचार करत नाही. 80% घरं बंद आहेत. बरं, त्याने तरी काय यावं गावात? मी कुठल्या हक्काने त्याला सांगू? मी जेव्हा राजकारणातला एक त्यांचा प्रतिनिधी असतो तेव्हा मी 100 वर्षाच्या पुढच्या माझ्या पोरांचा विचार केला पाहिजे, पिढीचा, की 100 वर्षानंतर या पिढीला हाताला काय मिळेल रोजगार. पर्यटन म्हणतो, अरे गोवा पर्यटनाची राजधानी आहे देशाची, नाही थांबत तुमच्याकडे कोण. हा मुंबई गोवा झाला ना तर मुंबईवरून सुटतील, आर्थिक राजधानीवरून डायरेक्ट ती गोव्यात जातील, मध्ये थांबणार कशासाठी? म्हणून रिफायनरी आला पाहिजे, म्हणून सी वर्ल्ड आला पाहिजे, म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक कसब्यामधलं 100 एकरामध्ये हजारो कोटीचं झालं पाहिजे, 5 एकरात नाही. सोच बदलो नसीब बदलेगा. लो एम इज क्राइम. APJ अब्दुल कलाम वाचा. थिंक बिग साईनाथ, यू विल गेट बिग. लो एम इज क्राइम. आपल्या कोकणातल्या लोकांचं एमच लो आहे. थिंक बिग. आणेन तर 3 लाख कोटी रुपये, खाईन तर तुपाशी. नारायणराव राणे साहेब होईन तर मुख्यमंत्री. ह्यांची धरोहर व्हा आपण, हे आपली धरोहर आहे, ह्यांच्या आपण आपले पूर्वसुरी आहेत. त्यामुळे हा कोकणाचा जो बिग थॉट आहे ना साई, तो व्हावा म्हणून माझा ते अट्टास होता. माझी काही जमीन नाही अडकलेली त्याच्यात. आपल्याशी या सगळ्या मुद्द्यांमध्ये मी स्वतः माध्यम म्हणून लोकशाही म्हणून बोलतो, आपण बोलत राहावे काय नेमक्या अडचणी आहेत सरकार पातळीवरती कदाचित सरकारला ठाऊक असेल, पण साहेब आताच्या घडीला जे काही देशामध्ये देशापासून महाराष्ट्रापर्यंत एक गतिमानशील सरकार देशालाही मिळालंय, महाराष्ट्रालाही मिळालंय. देवेंद्रजींचं नेतृत्व जे महाराष्ट्रासाठी कोकणासाठी कशा पद्धतीनं फायदेशीर ठरू शकतं असं तुम्हाला? देवेंद्रजी बघा, देवेंद्रजी आहे ना एक डिफरंट माणूस आहे, कॅल्क्युलेटिव्ह आहे, नवीन पिढीला कनेक्ट होणार आहे. देवेंद्रजी मला एक गोष्ट आवडते, ती म्हणजे जी माझ्या स्वभावात आहे. माझ्या 25 वर्षानंतर महाराष्ट्र कसा राहील
काय अडचणी येतील, मग त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर काय, म्हणून इन्फ्रास्ट्रक्चर मॅनच म्हणतात त्यांना. आता मुंबई बघा ना, आता पालघर काय होईल बघा, नागपूर बघा. म्हणून मला त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की मला त्यांच्या या दृष्टीचा उपयोग त्यांनी कोकणासाठी करायला पाहिजे. म्हणून माझी कळकळीची विनंती आहे त्यांना आणि नारायणराव राणे साहेबांना की आता एक दृष्टिक्षेप कोकणात टाका. म्हणून तो इन्फ्रास्ट्रक्चर त्यांचं थॉट चांगलं आहे. बरं, दुसरं असून थॉट पाहिलं नाही, त्यांचं फॉलोअप आहे, पाठपुरावा आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्टी म्हणजे मी परवा एका पत्रकाराशी बोलताना म्हटलं, मोपा विमानतळ उभा राहिला ना, त्याच्यात मनोहर पर्रीकरांचा वाटा एवढा मोठा आहे. आणि त्यांची सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे सही काय, त्यांनी ती जागा सिलेक्ट केली, तिथे अनेक अडचणी होत्या, तिथे त्यांनी एका अधिकाऱ्याला डेप्यूट केला, OSD ला, ते माझे मित्र आहेत शानबाग नावाचे, त्याने डेप्यूट केला. त्यांना सांगितलं 10 वर्ष तुमचं हेच काम, काहीच करायचं नाही, जोपर्यंत विमानतळ होत नाही तोपर्यंत तुम्हाला बदली नाही. हे फडणवीसांचं असं सेम आहे, तिला असं अधिकाऱ्याला देतात, तास देतात, हे काम कर, जोपर्यंत संपत नाही. म्हणून ती कामं होतात. मंत्रालयातला देव आहे ना, साधारणतः आमचे सुधीर मुनगंटीवर कधी कधी म्हणतात 12 वर्षांनी पावतो. म्हणजे 12 वर्षाचा पावणारा जो काळ आहे ना, तो देवेंद्रजींनी 2, 4, 5 वर्षात आणला. याला म्हणतात डिलिव्हरी. काही डिलिव्हरी मॅन आहे. म्हणून तुझं रिफायनरी नाणार हे आता त्यांनी केलं तरच होणार, नाही तर जय महाराष्ट्र. तुम्ही कडवट हिंदुत्ववादी अशी आपली ओळख तर आहेच. तुमच्या हिंदुत्वात असण्याबद्दल संयमी आज बोर्डचा विषय असेल, हत्या हा एक मुद्दा असेल, मंदिराचा मुद्दा असेल, हे सर्व मुद्दे ज्यावेळेस समोर येतात त्या मुद्द्यांमुळे मराठी माणसं जी अस्वस्थ झालेलं चित्र पाहायला भेटतंय. मला नेमकं जाणून घ्यायचं प्रमोद चेटार यांच्या शब्दात, नेमकं काय बदललंय, राजकारण की लोकांची जाणीव? 2-3 गोष्टी लक्षात ठेवा. बघा, सनातन धर्म आहे, हिंदू धर्म आहे, हिंदू संस्कृती आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना आणलेला हिंदवी स्वराज्याचा विचार आहे, सनातन वर्षापासून सुरू आहे. एक फार ब्युटिफुल अशी हा एक थॉट आहे, सुंदर थॉट आहे, ब्युटिफुल आहे, जिओ और जीने दो. मग त्याच्यातला शीख समाज आहे, त्यातला जैन समाज आहे, त्यातला बौद्ध समाज आहे, याची अंग आहेत सगळी, या सगळ्या सनातन संस्कृतीची सगळी अंग आहेत. बघा, ही आहे ना, ही संस्कृती आक्रमक नाही, ही आक्रमक नाही. म्हणजे राणा प्रतापांनी अफगाणिस्तानवरती आक्रमण केलंय, छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे आक्रमण केलंय अननेसेसरी, अनवॉन्टेड नाही. फार सुंदर आहे. पण यांचा थॉट काय ह्या संस्कृतीचा, छत्रपती शिवाजी महाराज, की ते आपल्या संस्कृतीचं जतन करणं आणि दुसऱ्याच्या संस्कृतीचा सन्मान करणं, धर्माचा सन्मान करणं. पण हे सगळं करताना आपला धर्म, आपली संस्कृती, आपला विचार, आपलं राष्ट्र हे टिकवून करायचं आहे बाळानो. नाही तो नजर हटी दुर्घटना घटी, हे यांच्याकडनं शिकण्यासारखं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी मुसलमान होते, पण त्यांनी त्या धर्माच्या जरी व्यक्ती त्यांना सन्मान म्हणून त्यांना बरोबर ठेवलं, त्यांना काही मारलं नाही किंवा त्यांची काळजी घेतली जोपर्यंत होते तोपर्यंत. याचा अर्थ त्यांनी स्वतःचा धर्म बदलून नाही केलं. परधर्माची कुठली बघा, हे आता पारशी धर्माची इराण मधली मंडळी आली, त्या तत्कालीन राजाने आपलं काही धर्म सोडून नाही केलं, त्यांचा सन्मान केला, त्यांचं स्वागत केलं, त्यांना राहायला जागा दिली. थॉट हा आहे की माझा धर्म टिकवून, माझ्या धर्माकडे वाकड्या नजरेने कोण बघणार नाही, पण माझ्या घरात आलेल्या पाहुण्याचं मी नक्की स्वागत करेन, त्याची काय म्हणतात त्याची मेहमान नवाजी करेन, त्याच्यासाठी वाटेल ते करेन. पण त्या पाहुण्यानेच म्हटलं की आता तू घराच्या बाहेर पड, तुझं घर माझं आहे, तिथे मूळ अडचण आहे. म्हणून एक गोष्ट सांगतो तुमच्या माध्यमातून अख्ख्या सगळ्या मंडळींना, की तुमच्या धर्माचं अवश्य पालन करा, पण दुसऱ्याच्या धर्मावरती अतिक्रमण करू नका. ज्या दिवशी धर्मांतरण जबरदस्तीने करणं हे ज्या दिवशी थांबेल, त्या दिवशी जगातले सगळे प्रश्न संपलेले असतील. म्हणून आजही बघा, तुम्ही हिंदू धर्मातली लोक जबरदस्ती धर्मांतरण करतात, असं दिसतं का कधी? पण हिंदू धर्मातल्या मंडळींना
जबरदस्ती इतर धर्मातली लोक, हा कळीचा मुद्दा आहे. हा कळीचा मुद्दा माझ्या मुस्लिम समाजातली जी मंडळी आहेत, ही जी अतिरेकी स्वभावाची, जी ख्रिश्चन मंडळी आहे अतिरेकी स्वभावाची, अतिरेकी, बाकी खूप चांगली मंडळी पण आहेत, त्यांनी ह्याचं आचरण केलं ना तर भांडणच होणार नाहीत. या देशाला आपला देश समजला, वंदे मातरम म्हटलं, छत्रपती शिवाजी महाराज की देश म्हटलं, तर जय म्हटलं तर काही अल्लाचा किंवा येशूचा अपमान थोडी होतो. माझे असे किती मित्र आहेत, ख्रिश्चन आहेत, मुस्लिम आहेत, ते भारत माता की जय म्हणतात, ते वंदे मातरम म्हणतात, ते आमच्या लालबागच्या राजाच्या मिरवणुकीला येतात, गुलाल लावतात, आमचेच आहेत ते, आम्हाला वाटतच नाही ते दुसऱ्या धर्माचे आहेत ते. पण जे बॉम्बस्फोट करतात, तुम्ही आमचा धर्माचं म्हणजे औरंगजेबी जी वृत्ती आहे ना, त्या वृत्तीने आलेल्या, मग तो कुठल्याही असू दे, अगदी आमच्या हिंदू धर्मातला जरी असं कोणी चुकून करत असेल तरी ते चुकीचं आहे. लक्षात आलं? म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे त्या तशा वृत्तीचे होते. माझ्या धर्माचं, माझ्या देवाचं, माझ्या देशाचं रक्षण. पण याचा अर्थ तुझ्या धर्मावरती जबरदस्ती नाही, तू तुझा धर्म पाळ, तुझ्या धर्माचं रक्षण कर, यू हॅव एव्हरी राईट, बट नॉट ऍट द कॉस्ट ऑफ माय रिलीजन. तू मला कन्वर्ट करायच्या भानगडीत पडू नको. तुझा धर्म नक्की पाळ, तुझा आम्ही सन्मान करू, तुझ्या मिरवणुका काढा, पण जेव्हा हिंदुस्थानात बॉम्बस्फोट कराल, जर केव्हा काश्मीरचं परत निराळ कराल, बांगलादेशातले हिंदूंना चढाल, पाकिस्तानात मला हे काय, व्हॉट इज दिस, इथून मारामारी सुरू होते. म्हणून छत्रपतींचं हिंदुत्व जे आहे ना ते त्या ताकदीत आहे. म्हणून माझी तुझ्या माध्यमातून सगळ्या मुस्लिम, ख्रिश्चन सगळ्या मंडळींना सांगणं आहे की बाळांनो, सुखाने राहा, समाधाने राहा. हा देश तुमचा आहे, आमचा आहे, सगळ्यांचा आहे. ज्याला त्याला आपल्या आपल्या संस्कृतीचा सन्मान करू, दुसऱ्याच्या संस्कृतीचा हेट करू नका. छत्रपती शिवाजी महाराजांकडून समजलेच नाही. पुढे चाललो होतो. पुढे जात असताना मागे 10 वर्ष अगोदर मागे पण आमदार होता देवगड मतदारसंघाचा. असे कुठले प्रोजेक्ट आहेत किंवा कुठले मुद्दे आहेत जे मुद्दे आपण सोडवू शकतो आणि त्याची जी जाणीव आहे किंवा त्याचा जो इम्पॅक्ट आहे हा आजही लोकांच्या मनावरती कारवाई करून आहे. अगदी उदाहरणार्थ एम डे सरकार आरमान असेल, विजय दुसरं हे देखील आपण त्या ठिकाणी खूप आहेत सांगण्यासारखे. जसं आनंदवाडीचं मच्छीमारांचं बंदर काम सुरू आहे, त्याचं 100 कोटी रुपये आणले मी भाऊ. आंबा कॅनिंगची फॅक्टरी आणली, पवन ऊर्जा प्रकल्प बघा देवगडात जाऊन, आज 10 मेगावॅट वीज निर्माण होते हो, बंद पडलेला होता, एका तारांकित प्रश्नावरती सोडवला. अजितदादांकडनं 60 कोटी रुपये घेतले त्यावेळेला, विरोधातला आमदार. आज 10 मेगावॅट वीज निर्माण होते ना, इलेक्ट्रिसिटी जनरेट होते. एकमेव प्रोजेक्ट चालू आहे, एकमेव प्रोजेक्ट चालू. बघा तुझं खारेपट्टीचं एसटी स्टँड, धर्मशाळा होती एसटी स्टँड केलं, वैभववाडीचं एसटी स्टँड, ही छोटी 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 कामं केली. कोकिसऱ्याला आता तुमचं रेल्वेच्या खालून ब्रिज होते, छोटी छोटी कामं आहेत. तुझं NIMPचं आयुर्वेदिक रिसर्च सेंटर केंद्रात ना आता आडाळीमध्ये येते, माझा फॉलोअप आहे. ऊस संशोधन केंद्र आणलं बघा वैभववाडीत, चालू झालं 25 एकरामध्ये. माझा मी म्हणण्यापेक्षा तत्कालीन सरकारकडनं आमदार किंवा विरोधी पक्षात असताना जी करून घेतलेली कामं आहेत ना, ही रिफायनरी आणण्याचं काम मी गडकरी साहेब आणि देवेंद्रजींच्या मदतीने केलेलं आहे. विजयदुर्गचं पोर्ट व्हावं, आता नितीनजींच्या मागे लागलं की पोर्ट व्हायला पाहिजे. अशी आता छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आहे. राणे साहेबांना ज्या दिवशी अटक झाली 22ला जन आशीर्वाद यात्रेला, त्या दिवशी मी ठरवलं इथे संभाजी महाराजांचं, कारण राणे साहेबांना अटक झाली, उबाटा सरकार संपलं. छत्रपती संभाजीना अटक झाली, औरंगजेबाचं सरकार संपलं, असं मी त्यावेळेला स्टेटमेंट होती. त्यावेळेला मी ठाण म्हणलं की संभाजी महाराज स्मारक व्हायला पाहिजे. आता ते चित्रपटामुळे आणखीन मोठं झालं, पण गेले 5 वर्ष आम्ही कार्यक्रम करतोय, सरकारने मंजुरी दिली. भव्य दिव्य काजू मगाशी तुम्ही काजूचा विषय म्हणलात, ही भावांतर जशी गोव्यामध्ये योजना आहे, मधल्या भावाचं अंतर द्यावं, मी मांडली होती. अनेक लोकांनी म्हणलं नाही आम्हाला हमी भावच पाहिजे. काजूला हमी भाव देता येत नाही. अरे मग याच्यातला यू कॅन ब्रेक द लॉ, यू कॅन बेंड द लॉ.
नाही, तुम्ही कायदा तोडू शकत नाही, कायदा वाकू शकता. म्हणून काजूला हमी भाव देता येत नाही. काजू हे जीवनावश्यक वस्तू नाही. मग काय करावं? मग हमी भाव द्या, भावांतर द्या. ती पण देता आली नाही. मग त्यांना 10 रुपयाची हे दिलंय सरसकट सबसिडी. आता 10 रुपये सुरुवात तर झाली भाऊ. आज 20,000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याला मिळतात. सुरुवात तर झाली. 5-10 कोटी रुपयांचं हे झालं. 2,000 शेतकऱ्यांना मिळाले. आता पुढच्या वेळेला आग्राने नितेशजी राणे आता मंत्री आहेत, उदयजी मंत्री आहेत. याने 10 रुपयाचे 100 रुपये करावेत. कुंडली कवर सुरुवात होणं महत्वाचं असतं. कुठल्या सरकारी कामकाजामध्ये तुमचं हेड क्रिएट होणं आवश्यक असतं. खर्चाचं हेड क्रिएट करा. ते आम्ही केलं. आता मी 10 रुपयाने केलं, आता करा त्याचे 100 रुपये. या मुंबई गोवा हायवे ना, त्याची स्टोरी तुम्हाला सांगतो. ह्याचं कणकवलीचं ब्रिज, बॉक्सवेल ब्रिज होतं. हे भांडणं चालू झाली. मी गडकरी साहेबांकडे गेलो. सह्याद्रीला मीटिंग होती. मी विरोधी, म्हणजे आम्ही तसे इकडे विरोधातच होतो. सरकार नव्हतं आपलं, पण केंद्रात आपलं सरकार होतं. त्याने सांगितलं, त्यांना म्हटलं हे बॉक्सवेल नको. अधिकारी म्हटले नाही साहेब, 100-125 कोटीचा आहे, त्याला 150 कोटी खर्च होईल. गडकरी साहेब म्हणले करा. जटाल सांगतात तर खरं आहे, करायला पाहिजे. आज कणकवलीला फ्लायओव्हर मिळालं. तुम्ही राजकारणामध्ये आणि या सगळ्या निधी आणण्यामध्ये वेळ साधायला लागते. संगमेश्वरचा सेम प्रॉब्लेम होता. अख्खं संगमेश्वर बाजारपेठ उठत होती. जाऊन बसलो. केंद्र राज्याचा समन्वय केला. यू कॅन ब्रेक द लॉ, यू कॅन बेंड द लॉ. तिथलं वळवलं ब्रिज, बाजारपेठ राहिली. ब्रिज थोडं वळवलं, बाजारपेठ शाबूत राहिली. ऍक्विजिशन 60 मीटरवर 40 मीटर 45 मीटरवर. लोटे परशुरामचं कुळ आणि मंदिरांचे प्रॉब्लेम होते. किती % कोणी ठेवावं, काय ठेवावं, प्रश्न सुटला ना. ऐन कोविड मध्ये जाऊन मी मंदिर पहिलं उघडून आतमध्ये मीटिंग घेतली परशुराम देवस्थानाची. तुम्ही जर पाठपुरावा केलात, लोकांना कळतं ना की नेता तुमचा किती इगर आहे, त्याला किती तुमच्याबद्दल प्रेम आहे. सोडवायचे प्रश्न सुटतात. प्रश्न भाऊ सुटतात. पहिल्या प्रश्नापासून पुढच्या गोष्टीवर करडा आम्हाला पाहायला लागतो. त्याचं कारणच आहे की तुम्ही या संपूर्ण गोष्टीमध्ये सातत्य ठेवलेलं आहे. आणि हे प्रश्न मला तुमच्याकडे पुढे जात असताना कधी थांबून घ्यायचं. रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, इकडची अर्थव्यवस्था, उद्योग, या सगळ्याचा विचार करता आताच्या वेळेला तरुणांच्या आत्मरोजगार मिळण्याची काळाची गरज निर्माण झाली कोकणात. नेमकं तरुणांनी काय केलं पाहिजे असं माझं म्हणणं? बघा ना, तरुण बिचारे बघा, कोकणामध्ये एज्युकेशन सिस्टीम खूप छान आहे. मुलं 10वी पर्यंत इथे शिकतात, ब्रिलियंट आहेत. म्हणून बघा ते 10वी आणि 12वी मध्ये पहिले येतात. मुलं हुशार आहेत. मुलांचा दोष नाही बाळा. मुलं इंजिनियर्स होत आहेत. अगदी कोकणात राहून मुलं डॉक्टर्स पण होत आहेत. आता IASची परीक्षा द्यायला लागलाय. प्रश्न त्यांचा नाहीये बाळा. त्यांना, ते तरुण आहेत, ते शोधतायत, त्यांना हवं आहे एखादी गोष्ट. प्रॉब्लेम आमचा आहे की आम्ही त्यांच्यासाठी काय सोयी सुविधा, जसं आजारी माणूस असेल तर हॉस्पिटल पाहिजे. राणे साहेबांनी हॉस्पिटल उभं केलं किंवा अगदी गोव्यात हॉस्पिटल झालं. प्रश्न जसं मी जेव्हा दूध डेअरीचा विषय माझ्याकडे 2008 साली प्रसाद देवजर आपले डॉक्टर आहेत त्यांनी मांडला. आणि मग लोक मला म्हणले आता जठार गाई आणि म्हैशी घेतील. मी म्हटलं माझी संकल्पना ती नाही आहे. गाई आणि म्हैशी मी नाही घ्याव्यात. गाई आणि म्हैशी लोकांनी घ्याव्यात. लोक काही 10 कोटीचा प्लांट उभा करू शकतात का? तर नाही. लोक गाई म्हैशी घेऊ शकतात लाख रुपयाचा. मग जठारांनी काय करायला पाहिजे? जठारांनी 10 कोटीचा प्लांट टाकला पाहिजे. जठारांनी 10 कोटीचा प्लांट टाकला आणि दूध गोळा करायला सुरुवात केली पाहिजे, तर लोक गाईनी म्हैशी घेतील. मीच गाईनी म्हैशी घेत बसलो आणि सांगितलं नाही नाही प्लांट टाका, तुम्ही प्लांट टाका, तुम्ही प्लांट टाका, तर होणारच नाही. सेम परिस्थिती आहे. मुलं शिकतायत, मुलं इंजिनियर होत आहेत, डॉक्टर्स होत आहेत, वकील होत आहेत. आता आम्ही काय करायला पाहिजे? तर आम्ही रिफायनरी सारखे आम्ही त्याच्या तसं मोठे प्रोजेक्ट आणले पाहिजे. आम्ही सिव्हल केंद्राचं काम काय, राज्याचं काम काय आणि नेत्यांचं काम काय? बघा केंद्राचा बजेट आहे 75 लाख कोटी, जवळजवळ 100 लाख कोटीपर्यंत पोहोचेल केंद्राचा. राज्याचा बजेट किती आहे? तर आता 7-8 लाख कोटीचा बजेट आहे. प्रतिनिधींचं काम काय?
की त्या बजेटमधनं माझ्या जिल्ह्याला, माझ्या तालुक्याला, माझ्या मतदारसंघाला काय आणलं वर्षभरात. जसं पोर आईबाप जातात ना जत्रेत, आमचे नाताभाऊ म्हणायचे आईबाप जत्रेत जातात, घरात पोर असतं, त्याला वाटतं काहीतरी आणतील काळं कुत्र काहीतरी जत्रेत ना. आमदार खासदारांचं काम आहे हे जे निधी आहेत बजेट मधले ते ओढून, म्हणून राणासाहेब का ग्रेट आहेत. नारायणरावांचं मी नाव नेहमी घेतो का, तर असला दबंग नेता आहे ते, त्यांची ताकद काय तर असला निधी ओढून आणण्यात, त्यांच्या नावावर मिळतात पैसे. आता ते इतर सगळ्या मंडळीने त्यांचं नाव वापरून, त्यांची ताकद वापरून आणलं पाहिजे. आपले आणि उद्धवजी ठाकरे यांचे सर्व संपर्क आताच बदलतं राजकारण पाहता आणि एकूणच शेतकऱ्यांकडे उभाटा शिवसेनेमध्ये आताच्या उभाटा शिवसेने जे होत आहे त्याला काही सल्ला द्यावा एवढं मी काय मोठा नाही बाबा. माझं काही तो स्वभाव नाही का कोणाला सल्ले द्या वगैरे, त्यांचा पक्ष आहे त्यांचा आहे. परंतु मी त्याच्यातनं एक धडा घेतो. मी त्यांना सल्ला नाही देऊ शकत, पण माझं एक नेचर आहे की मी थोडं निरीक्षण परीक्षण करणारा माणूस आहे. एखाद्या समाजात वावरणाऱ्या मंडळी राजकारणात मोठ्या होतात, यशस्वी होतात, मग त्या का झाल्या, काही फेल होतात तर त्या का होतात. मी मगाशी म्हटलं ना अनालिसिस मोड आहे. आणि हा पोस्टमार्टेम जो नेचर आहे ना हे कोकणी माणसाचं आहे. कोकणी माणूस शवविच्छेदन चांगलं करतो. पेशंट जगवेल की नाही मला माहित नाही. पोस्टमार्टेम प्रवृत्ती आपली, त्याला मराठीत चिकित्सक प्रवृत्ती म्हणतात. कोकणी माणूस हा ब्रिलियंट, जन्मताच ब्रिलियंट आहे. मी तर म्हणतो साई हा जन्मताच वकील आहे. तुला कोकणातली 2 घरं भांडली की बघ ती वकिलासारखी कशी डिबेट करतात. तू ऑब्झर्व कर, माझं ऑब्झर्वेशन फार आहे. त्यामुळे मी ह्या पक्षांचं ऑब्झर्वेशन करतो की हे जे पक्ष चालवणारे धुरीण आहेत ना त्यांना सातत्याने, कारण सत्ता आहे ना संपत्ती आणि सुंदर स्त्री, वाईट अर्थाने नाही चांगल्या अर्थाने, या लक्ष्मी आहे. सत्ता, संपत्ती आणि सुंदर स्त्री म्हणजे सुंदर मुलगी ह्या लक्ष्मी आहे. आणि लक्ष्मी नेहमी चंचल असते. काय असते? चंचल असते. ती एका ठिकाणी टिकत नाही. म्हणून तिला टिकवण्यासाठी काही व्यवस्था निर्माण करतात. लग्नाची व्यवस्था का आली? मॅरेजची सिस्टीम का आली? तर ती स्त्री लक्ष्मी आहे पण चंचल आहे. मग तिला 1 हजबंड 1 वाईफ हे आपल्या पूर्वजांनी केलं ना बाबा. कौतुक आहे ना त्यांचं. एवढे वर्ष टिकली संस्कृती, 4-5 हजार वर्ष. आज एक स्त्री, हे हिंदुस्थानातच घडतं बाळा ह्या संस्कृतीत की एक आपली आई असेल, आपली बहीण असेल, आपली ताई असेल, ती एक स्त्री एका पुरुषाबरोबर 25, 50, 100 वर्ष संसार करते. हे जगासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. पण आपल्या संस्कृतीत टिकली फक्त 7 फेरे घेऊन. कुठे ऍग्रीमेंट होतं, कुठे रजिस्ट्रेशन होतं, फक्त त्या अग्नीला 7 फेरे. लक्षात आलं ना ह्या भावने. आता हे सगळं टिकण्यासाठी जसं आपल्या संस्कृतीने सनातन संस्कृती काही गोष्टी, तसं पक्षाने पण आपला पक्ष टिकावा, आपली सत्ता टिकावी. आता ते टिकण्यासाठी काही उपाय असतात. ते ज्याने ज्याने केले त्यांची सत्ता टिकली, ज्याने ज्याने नाही केले त्यांची सत्ता गेली. म्हणून म्हणजे मी नाव नाही कोणाचं घेत, पण ज्यांचं राहिलं त्यांचं आलं. म्हणून उद्धवजींनी ती सत्ता टिकावी म्हणून जे परिश्रम आहेत ते त्यांचे कमी पडले. म्हणून हाताखालचे 40 सरदार गेले भाऊ. निरीक्षणाने बघ, आपण काही त्यांना सल्ला देणारे मोठे नाहीत. आता राज ठाकरे साहेब मोठी माणसं आहेत, मनसेचं त्यांचं एवढं साम्राज्य आहे. त्यांच्याकडे का कधी आमदारच निवडून येत नाही, खासदारांनी निवडत नाही का? कारण त्यांनी त्यांचे त्या क्षेत्रातले, बघा क्रिकेट खेळताना क्रिकेटचे नियम पाळावे लागतात, कबड्डी खेळताना कबड्डीचे नियम पाळावे लागतात. तुम्हाला जेव्हा सरकार चालवता, सत्ता चालवता, संघटना चालवता, ते तुम्हाला त्याचे नियम पाळावे लागतात. आता जे मत देणारे मंडळी आहेत त्यांनाच आम्ही म्हटलं की तुमचा एखादा सहकारी तुम्हाला गंगेचं पाणी देतोय आणि तुम्ही त्याला म्हणता हड. आता तुम्ही तुमच्या सहकार्याचा तर अपमान केला त्याच्या भावनेचा, पण तुम्ही लाखो करोडो लोक जे कुंभात किंवा गंगेला तुम्ही त्याचा अपमान केला. बरं तुम्हाला तर मत कोण देणार होते, देणार आहेत? तर हीच मंडळी आहेत.
म्हणजे तुम्ही तुमच्या भांडवलावरतीच लाट मारताय, हे माझं निरीक्षण आहे, माझा काही त्यांना सल्ला नाही का. हे अशा अडचणीमुळे, तो पण एक व्यवसायच आहे ना, तुम्ही तो व्यवसाय त्याच्यात असलेल्या भांडवलावरतीच लाट मारलीत. म्हणून उद्धवजी असतील, राजजी असतील, यांना फेल्युअर त्याच्यामुळे आलं. एकनाथजी, देवेंद्रजी यांना सक्सेस कशामुळे आलं? अजितदादांना त्याचं त्यांनी संरक्षण केलं, सातत्याने डोळ्यात तेल घालून त्यांनी पहारा दिला, त्यांनी वेळ साधली. एम आय राईट? लक्षात ठेव, हे चंचल आहे ना, म्हणून हे टिकवण्यासाठी सातत्याने करावं लागतं. साम्राज्य काही 200-200 वर्ष टिकलेली कुठलीच नाहीये. कधीतरी साम्राज्य लयाला जातं, पण ते डोळ्यात तेल घालून जो टिकवतो त्याचं नाव अजरामर होतं. हे निरीक्षण आहे, माझा काही सल्ला नाही कोणाला. पुढे नारायण राणे यांचा भाजपा प्रवेश, ते मंत्री, आता विद्यमान खासदार, त्यानंतर सिंधुदुर्गचा पालकमंत्री, त्या ठिकाणी पुरामार्गामध्ये निलेश राणे आमदार आहे. एकूणच राणे कुटुंबाच्या भाजप प्रवेशानंतर त्याचा फायदा जो आहे तो आज होत असतानाचं चित्र कोकणात पाहायला मिळतं. सिंधुदुर्ग देखील ताकदीनं अजून भारतीय जनता पार्टीची संघटना वाढवायची असेल तर नेमका कार्यकर्त्याला सर्वात काय सल्ला किंवा त्यावर नेमकं काय? नाही, माझं असं म्हणणं आहे ना की बघा, म्हणजे मला काल तुमच्या विजय शेट्टीने एक मला माझी क्लिप पाठवली दोन्ही, त्याने एक केलं. ती जेव्हा विरोधी पक्षात होतो ना राणेंच्या विरोधात, मी जेव्हा आमदार नुकता आलो होतो आणि मी जेव्हा माझा अभ्यास कोकणाचा केला होता, राणे साहेब माझ्या विरोधात होते, तेव्हा माझी स्टेटमेंट आहे की राणेंसारखा माणूस कोकणाला जो मिळतो बघा, त्या प्रांताला ना एक असा युनिक माणूस मिळतो, USP असतो ते, की तो माणूस आहे ना त्या भागाचं नशीब बदलून टाकतो. जसं शरदचंद्र पवार, यशवंतराव चव्हाण, अजितदादा पवार, तिकडे अशोकराव, शंकरराव, नागपूरमध्ये गडकरी साहेब, देवेंद्रजी, एक लागतो हिरो की तो त्या भागाचं, त्या चित्रपटाचं गणित बदलून टाकतो. तसं कोकणाला आजपर्यंत कोण नाही, राणे सोडले तर बाकी कोणी नाही. त्यामुळे राणे हे तसे कोकणाच्या एकूण जडद मुख्यमंत्री होते, 50 वर्ष सतत आहेत, सातत्याने. त्यामुळे ते एक त्या केंद्रबिंदू आहेत, हिरो आहेत. आता त्यांना त्यांचा सर्वांग हे मिळालेलं आहे, म्हणजे मुलांना मंत्रिपद मिळालंय. माझं मी तेव्हाही म्हटलं होतं विरोधात असताना की राणेंसारखा माणूस कोकणवासियांनी तळ हाताच्या फोडासारखा जपायला पाहिजे, तेव्हा म्हटलं होतं विरोधात. कारण तेवढं पुन्हा मोठं होणं किंवा तेवढं टप्प्याला पोहोचणं हे आता बाकीच्यांसाठी आणखीन 25 वर्षाचा प्रवास केल्यानंतर होईल. आता तेवढा वेळ आहे का? त्यात एक पिढी बदलेल. मग त्याच्यापेक्षा त्यांचा उपयोग करून आता जे आलेले मंत्री महोदय, नितेशजी, उदयजी, आणखीन कोणी, या सगळ्यांनी राणे साहेबांचा उपयोग करून कोकणामधला जो काही रोजगाराचं दुर्भिक्ष आहे, पाण्याचं दुर्भिक्ष आहे, आणखीन काही कुठलं राहिलं असेल बॅकलॉग, तो सगळा पुरा करून घ्या. आणि राहिले भाजप शतप्रतिशत होणं, भाजप मला वाटतं त्यांचं काम आता ही सगळी मंडळी छान करतायत सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये. शतप्रतिशत शेवटी 3-4 जेव्हा पार्ट्या एका ठिकाणी येतात तेव्हा तुमचं शतप्रतिशत कसं होणार? संघटना आहे ना ही शेवटी शतप्रतिशतच वाढते. निवडणुका महायुतीत होतात. म्हणून भाजप वाढवायचं काम त्याच्या संघटनेने, कार्यकर्त्याने करायलाच पाहिजे. जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तुम्ही जिथे कमी असता तिथे दुसरा पक्ष जास्त असतो तुमचा समविचारी, तेव्हा युती होते, तेव्हा महायुती होते. पण पक्षाचं काम महायुतीत होतं का कधी? पक्ष हा शतप्रतिशतच वाढवायला पाहिजे, त्यात काही गैर नाही. निवडणुका युतीत होतात, पक्ष युतीत चालतो का? आता हे 3 पक्ष आहेत, एक युती करून एक अध्यक्ष करतात का महाराष्ट्राचा, राष्ट्राचा? अरे नाही, प्रत्येकाचा पक्ष निराळा आहे. तो शतप्रतिशत राष्ट्रवादी आहे, शतप्रतिशत राष्ट्रवादीसाठी त्याने काम केलं पाहिजे. शिवसेना आहे, आमच्या शिंदे साहेब जे प्रमुख आहेत त्यांनी शतप्रतिशत शिवसेना म्हणूनच काम केलं पाहिजे. असं काय करताय? प्रत्येकाने आपला पक्ष शतप्रतिशत वाढवा. हिंमत आहे तो पकडो, नाही तो रकडो. आणि जिकडे कमी आहे तिकडे युती करा, आणि महायुती युती असं होतं बाळा.
त्यामुळे कन्सेप्ट मध्ये एकदम क्लिअर राहा, कन्फ्यूज राहू नका. म्हणून भाजप 100% व्हायला पाहिजे, शिवसेना 100% व्हायला पाहिजे, राष्ट्रवादी जे कोण युतीमध्ये त्याने, आणि निवडणुकीच्या वेळेला युत्या का. मुलाखतीच्या शेवटी दोन प्रश्न आहेत माझे. खरं तर आता काही महिन्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत आणि मुंबई महानगरपालिका या सर्व निवडणुका लागतील. प्रमोद शेट्टी यांची काय रणनीती आहे? माझी काही रणनीती नाही, कारण रणनीती करण्या एवढा मी काही फार मोठा नाही. परंतु आता परिस्थिती ही महायुती, युती अशा सगळ्या यांच्यात आहे. मी मगाशी सांगितलं तसं की आज त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घराघरापर्यंत जा, कार्यकर्ते वाढवा, सक्रिय सदस्य वाढवा, आपल्या आपल्या निवडणुकांचे ताबे घ्या आणि तुम्ही तिथले लोकप्रतिनिधी होण्यासाठी जनतेची जी सेवा आहे, तुमची सरकार आहे. आता तुम्ही नाही जनतेला सांगू शकत की आमचं आल्यानंतर करू, आता सरकार आहेत दोन्ही, त्यामुळे त्या दोन्ही सरकारचा उपयोग करून तुम्ही जनतेपर्यंत जा आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या स्थानिक ठिकाणचा लोकप्रतिनिधी होण्याचा प्रयत्न करा. कोणी नगरसेवक व्हा, झेडपी व्हा, पंचायत समिती व्हा, आणखीन काय व्हा, प्रत्येकाला एव्हरीबडी असतो राईट. बघा आमदार खासदाराचे तर काही तुम्ही नाही निवडणुका लढू शकत, त्या काय वरचे ठरवतात, खालच्या कोण ठरवतात? सरपंच व्हा, सदस्य व्हा, पंचायत समितीचा, जिल्हा परिषदेचा आजार होऊ शकता. म्हणून ते आता पकडा संगीत खुर्ची सारखं आणि तिथे तुमच्या दोन्ही पक्षांचा, दोन्ही सरकारचा उपयोग करा निधीचा. जो जिते वो सिकंदर भाई. शेवटचा प्रश्न आहे. आम्ही सोशल मीडियावरती मागे काही दिवसांपासून आपला 60वा वाढदिवस आहे, जसं ते बोल्ड अक्षरामध्ये त्या पोस्टर मध्ये लिहिलेलं आहे. संपूर्ण मुलाखत पाहतोय, मी स्वतः ऐकतोय घेत असताना आपलं वय कुठं दिसत नाही. खरं तर वय हा एक फक्त नंबर आहे, अशा विचार संस्कृतीमध्ये आपण वाढलेले आहात. आमच्यासारखे आता तरुण पिढीला नेमका काय संदेश द्यायला? माझं एकच म्हणणं आहे तरुणांना, प्रामुख्याने कोकणातल्यांना, की पूर्वी बाळासाहेब म्हणायचे ना 20% राजकारण, 80% समाजकारण. मी तुमच्या माध्यमातून माझ्या कोकणातल्या तरुण तरुणींना, नवे महाराष्ट्रातल्या सगळ्यांना सांगेन, 20% राजकारण, 80% उद्योग व्यवसाय, अर्न अँड लर्न. 20% राजकारण, 20% समाजकारण, जे काय करायचे ते 20%. 80% तुमचा उद्योग उभा करा, तुमचा व्यवसाय उभा करा. तुमच्या खिशातले पैसे संपले तर तुम्हाला कुत्र सुद्धा गावात विचारणार नाही, मित्र सोडा. जेवढा आयुष्य जगण्यासाठी श्वास आवश्यक आहे, तेवढाच आयुष्य यशस्वीपणे सुखी समाधानी घालवण्यासाठी पैसा सुद्धा जरुरी आहे. चांगल्या मार्गाने पैसा कमवा, चोरी करू नका, डाका घालू नका, वाईट कृत्य करू नका. वाईट मार्गाने पैसा चांगल्या मार्गाने पैसा कमवायला लाजू नका. उद्योगी राहा. आज नाविन्यपूर्ण गोष्टींचं जग आहे, इनोव्हेशनचं जग आहे. इनोव्हेशन आहे म्हणजे अगदी रील वरनं पण लोक हजारो रुपये कमवतात. नाविन्यपूर्ण आहे, हे नव्हतं पूर्वी. नवीन कल्पनांचं जग आहे. इनोव्हेशन आणा, कुठल्याही गोष्टीला कमी. आणि व्यवसाय कराल तर बिलकुल लाजू नका. माझं म्हणणं व्यवसाय 80% उद्योग करा, पैसे कमवा, 20% राजकारण करा. नाही तर काही मी मुलं बघितले 100% राजकारण. डोंट डू दिस. माझ्या पक्षाचं पण काम 100% नका, 80% स्वतःचं काम करा, स्वतःचं कुटुंब, स्वतः. तुम्ही पैसे तुमच्या खिशात पाहिजेत, मग तुम्ही छान चॅरिटी करू शकता. आपल्याकडे लोक पैसे कमवायच्या अगोदर चॅरिटी सुरू करतात, पैसे कमवायच्या अगोदर उजळायला सुरू करतात आणि मग त्याचं कुटुंब, त्याची फॅमिली त्यांना माफ नाही करत. बरोबर आहे. आणि मग वयाच्या 60व्या वर्षी बाळा फ्रस्ट्रेशन येते. आणि जे मला येऊ दिलं नाही, कारण वयाच्या 30व्या वर्षी मी बँकेत यशस्वी नोकरी करून 14 वर्ष ती सोडून मॅनेजर होतो, ती सोडून नोकरी नाही करायची आयुष्यभर.
व्यवसाय करायचा. हे माझं बाळकडू होतं माझ्या आजोबाचं की वाणी आहे, व्यवसाय कर, नोकरी कर, पण आवश्यक मिळेल तेव्हा. यशस्वी उद्योजक झालो मुंबईत, भरपूर पैसे कमवले, मग राजकारणात आलो. आजही तुझ्या माहितीसाठी मी 20% राजकारण करतो. लोक म्हणतात ना फुल टाइम, इट्स नॉट माय बिझनेस. मी माझ्या संगतीने मी स्वतः तर व्यवसाय करतोच अनेक, पण माझ्या संगतीत येणाऱ्या अनेक लोकांना व्यवसाय करण्यासाठी आग्रह करतो, त्यांना मार्ग दाखवतो. दॅट इज माय स्टोरी. म्हणून माझी सक्सेस स्टोरी काय आहे, मी आज कोणाच्याही पैशाचा मोताज नाही. मी राजकारणामध्ये मी कोणाकडे हात पसरायला गेलेलो नाही. त्यामुळे काय झालं, मी माझं आयुष्य यशस्वी जगू शकतो. तुम्हाला सल्ला हाच आहे, आज 25 वर्षाचे तरुण आहात ना, 60व्या वर्षी फ्रस्ट्रेशन यायचं नसेल, यशस्वी व्हायचं असेल, सुखी व्हायचं असेल, समाधानी व्हायचं असेल, कुटुंब तुमचं आणखीन चांगल्या सुस्थितीत राहायचं असेल, तर व्यवसायाची कास धरा, उद्योगांची कास धरा, इनोव्हेशन आणा, सरकारी योजनांचा फायदा घ्या, संगत चांगली ठेवा. व्यावसायिकांची संगत बघा. एक शेवटचं सांगतो आणि संपवतो. तुमची जशी संगत असेल ना तशी तुम्ही घडता. 4 व्यसनी दारुडी माणसांच्या संगतीत जा, तुम्ही बरोबर 7:45ला अड्ड्यावर जाणार. पण तुम्ही 4 करोडपतींची संगत ठेवा, तुम्ही पुढचे 5वे करोडपती होणार. तुम्ही साहित्यिकांच्या संगतीत जा, कवींच्या, गझलकारांच्या, तुम्ही 4-5 वर्षांनी तुम्ही साहित्यिक होता, संगीतकार होता, गीतकार होता. तुम्ही ज्यांच्या जसं संगतीत जाता ना बाळानो, तसे आपण घडतो. तुम्ही नागा साधूंच्या संगतीत जा, तुम्ही कितीही शिकलेले असा आणि हिमालयात गेलात, कुंभमेळ्यात गेलात, त्यांच्या संगतीत गेलात, तुम्ही सर्व संघ परित्याग करून जाता हिमालयात, जाता की नाही? संगत महत्वाची. म्हणून तुम्हाला व्यावसायिक श्रीमंत पैसे कमायचे तर व्यावसायिकांच्या संगतीत राहा. लक्षात आलं? पुढचं जग आणखीन निराळ आहे. पूर्वी 25 वर्षांनी जग बदलायचं, आता 5 वर्षांनी बदलते. आणि शेती सोडू नका, शेती ही महत्वाचीच होणार आहे, पिकवणाऱ्यालाच किंमत मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा कोकणात या, शेतीकडे वळा. फक्त आमच्यासारख्या मंडळीने त्यांना व्यवसाय कुठेतरी चांगला रिफायनरी म्हणेल, शिवळ असेल, काय ज्यांच्या आकलेत जे काय येतील ते द्या, एवढं सांगणं आहे. श्रीमंत व्हा. कोकणातील बंधनांची जर कुलप उघडायची असतील तर 20% राजकारणाने 80% समाजकारण करायचं. पण समाजकारणाला आवश्यक असलेला उद्योग करा, व्यवसाय करा. असा सल्ला सल्ला म्हणण्यापेक्षा संदेश आहे तो दिलेला आहे. जटासाहेब आपला वाढदिवस आहे 19 एप्रिलला. हा वाढदिवस अगदी 18 एप्रिलला मुंबईमध्ये, 19 एप्रिलला कासारड्यामध्ये, 18 एप्रिलला मुंबईमध्ये अण्णा भाऊ साठे सभागृह राणीची बाग, संध्याकाळी 7 ते 10 माननीय मुख्यमंत्री येतील, आपले दोन्ही पालक नितेशजी येतील, उदयजी येतील, आशिष शेलार साहेब येणार आहेत, अनेक मोठी मोठी मंडळी येत आहेत, प्रवीण दरेकर जी आहेत, या सगळ्यांच्या, राजन निगुडकर जी आहेत, या सगळ्या मंडळींच्या, माझी सगळी मित्रमंडळी आहेत मुंबईतली, ज्याच्यात मी लहानाचा मोठा झालो, त्या लालबागच्या चाळीत मोठा झालो. ज्या चाळीत मोठा झालो ना बाळा, त्यांचीच बेड पहिली डेव्हलपमेंट करून त्यांना 400 कार्पेटची घर देणारा मुंबईतला पहिला बिल्डर मी आहे. आणि त्या चाव्या तेव्हा मी उद्धवजींच्या हस्ते दिल्या होत्या. उद्धव ठाकरे साहेबांच्या हस्ते 2006ला मुंबईतल्या 400 कार्पेटच्या घरांच्या 100 घरांच्या चाव्या माननीय उद्धवजींच्या हस्ते दिल्या होत्या. तेव्हा उद्धवजी मला म्हणले होते, तू म्हणला ना तुमचे संबंध चांगले होते, उद्धवजी मला म्हणले, अरे 400 कार्पेट देऊ शकतो. म्हटलं सर दिलेत, 225च्या वर देऊ नये असा जमाना होता, 400 दिले का? अरे माझं चाळ आहे, आमच्याकडे 250 फुटात डोरं राहत नाही, माझे लोक 400 कार्पेट मध्ये काय राहिली. तिथून माझा प्रवास सुरू झाला. म्हणून त्याच भागामध्ये तिथे माझ्या सगळ्या मित्रमंडळींच्या जुन्यांच्या आठवणीतील सगळे सोबती, त्या सगळ्यांना घेऊन तिथे कार्यक्रम आहे. मुंबईत 18 तारखेला संध्याकाळी 7 वाजता, 19 एप्रिलला वाढदिवस याच ठिकाणी कासारड्यामध्ये संध्याकाळी 7 वाजता. नक्की या, आशीर्वाद द्यायला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या कोकणशाही टीमकडनं, आमच्या कोकणशाहीच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्याला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभो आणि आपल्या हातून याही पुढे अशीच कोकणाची बंधनाची कुलप उघडण्यासाठीची सेवा आपल्या चाळे घेऊन येतो ती करत राहू
अशा पद्धतीच्या सभेच्या कोकणशाहीच्या वतीने देतो. आपणही पुढे जाऊ नका. चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे. भाजपा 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 भाजपा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.